हॅलो एव्हरीवन, मुकुंद फूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मूग उसळ बनवणार आहे। मूग उसळसाठी अख्खे मूग रात्रभर भिजत ठेवायचे। मी आधीच भिजत ठेवलेले होते, साधारणतः पाऊण वाटी भिजत ठेवलेले होते। भिजल्यानंतर 1 वाटी झालेले आहेत। 1 वाटी मूग उसळसाठी साहित्य पाहूया। 1/4 टीस्पून हळद, 1/4 टीस्पून तिखट, 1 टीस्पून हिरवी मिरची कापलेली, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून मीठ, हाफ टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून शेंगदाणे कूट, 5 ते 7 कढीपत्त्याची पानं, हाफ लिंबू, 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा आणि 2 टेबलस्पून बारीक चिरलेला टोमॅटो आणि इथे चिंचेची चटणी घेतलेली आहे 1 टेबलस्पून आणि सजावटीसाठी बारीक शेव आणि कोथिंबीर घेऊया आणि तेल आणि पाणी। गॅसवरती कढई ठेवूया। तेल गरम झालेलं आहे। जिरं टाकूया, कढीपत्त्याची पानं आणि कांदा, मिरची कापलेली, हळद, तिखट, टोमॅटो टाकूया, शेंगदाणा कूट, आणि भिजलेले मूग टाकूया। गरम मसाला, मीठ आणि चिंचेची चटणी, पाणी टाकूया आणि झाकण ठेवूया। उघडून बघूया। उसळ तयार आहे, ह्याला काढून घेऊया। छान गरमागरम उसळ तयार आहे। ह्यावरती लिंबू पिळूया। बारीक चिरलेला कांदा टाकूया, कोथिंबीर, टोमॅटो आणि शेव टाकूया। अशी ही गरमागरम मूग उसळ तयार आहे। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आवडल्यास मुकुंद फूड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।